Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. Friends, in today's video lecture we are going to study second type of derived gates that is a TTL NOR gate. आपण स्टडी करतोय लॉजिक फॅमिली आणि आपल्याला स्टडी करायचे TTL gates. In previous lecture we had already studied TTL NAND gate and in this video lecture we are going to study TTL NOR gate. What is NOR gate? NOR gate is basically a combination of OR gate and NOT gate. It is basically not OR. हे तो OR च्या पुढे आपण NOT जोडतो पण त्याचं वर्किंग जे आहे फंक्शन जे आहे इट इज नॉट OR. That's why it is called NOR gate. In case of NOR gate, the output is high only when all inputs are high. जेव्हा सगळे इनपुट लो असतील तेव्हाच त्या गेटचं आउटपुट हाय असतं. दॅट गेट इज नोन एज NOR गेट. आता TTL NOR गेट जो आहे इट इज बेसिकली अ मॉडिफाईड व्हर्जन ऑफ नॅन गेट. आपण मागच्या वेळेला नॅन गेट स्टडी केला त्या नॅन मीन्स आपण मॉडिफिकेशन करतोय आणि मॉडिफाय करून जो गेट डिराइव्ह करतो दॅट गेट इज नोन एज अ NOR गेट. इन TTL NOR अँड TTL NOT गेट बेसिक प्रिन्सिपल ऑफ नॅन्ड इज यूज आणि त्याच नॅन्ड मध्ये आपण मॉडिफाय करतो. द TTL NOR गेट, NOR गेटचं सिम्बॉल आपल्याला माहिती आहे. A and B are the input, Y is our output. First of all, we are going to study the TTL NOR circuit. पूर्ण सर्किट आपल्या समोर डिस्प्ले होत आहे. A is the input, one input that is connected to the transistor, one transistor that is Q1. Let's study the सर्किट डायग्राम. पाठीमागे डायग्राम डिस्प्ले होते ती पूर्ण डायग्राम डिस्प्ले आल्यावर आपण पूर्ण स्टडी करूया. ट्रान्झिस्टर Q1, then B, logic B is applied to this circuit through transistor Q5. In this case Q5 transistor is introduced. मागच्या वेळेला आपण Q1, Q2, Q3 and Q4 only the 4 transistors are used. त्यातला Q1 जो होता तो डबल इमिटर होता. म्हणजे डबल इमिटर म्हणजे काय केलेलं आपण त्या ट्रान्झिस्टरचे बेस अँड कलेक्टर्स हे शॉर्ट केलेले अँड इमिटर्स आर इंडिव्हिज्युअली कनेक्टेड. म्हणजे इनपुट्स आर कनेक्टेड इंडिव्हिज्युअली टू द इमिटर सर्किट्स म्हणून आपण दाखवताना तो डबल इमिटर असं आपण ट्रान्झिस्टर दाखवलेलं. इन दिस केस Q5 नवीन इंट्रोड्यूस केलं आपण. पुढे बघूया काय आलंय. Q1 इज कनेक्टेड टू Q2, Q5 इज कनेक्टेड टू Q6. The new transistor that is a Q5 and Q6. This pair is used in this circuit. That is extra additional pair is used. बघूया पुढे काय झालं आता. Q3 and Q4 are the totem pole output modes. टोटेम पोल मोड मध्ये आपण मागच्या वेळेला पण बघितलं होतं की दोन ट्रान्झिस्टर्स Q3 and Q4 कनेक्ट केले होते. त्याच्यामध्ये आपण डायोड जोडला होता. तो डायोड काय करतो इट प्रोटेक्ट द ट्रान्झिस्टर Q3 फ्रॉम द रिव्हर्स करंट. म्हणजे जेव्हा Q4 कंडक्ट होईल तेव्हा तो रिव्हर्स करंट ट्रान्झिस्टर Q3 च्या इमिटरला जाऊ नये म्हणून आपण डायोड जोडले विच इज इन दिस केस एंटर्स इन अ रिव्हर्स मोड. इन नॉर्मल कंडिशन्स तो डायोड तुमचा फॉरवर्ड मोडला असेल. दॅट मीन्स वेन आउटपुट इज हाय डायोड इज इन फॉरवर्ड मोड. बट वेन आउटपुट goes to low level that diode is in reverse biasing mode. This is the circuit diagram. पाठीमागे पूर्णपणे आपल्या डिस्प्ले होते आउटपुट टर्मिनल्स आले. ओके आता आपण स्टडी करूया काय म्हटलं आपण. इन दिस सर्किट ट्रान्झिस्टर Q1 is connected. The input logic A is connected to the emitter circuit of transistor Q1. The collector terminal of transistor Q1 is connected to the Q2. पाठीमागे आपण दाखवलं Q2 ला कनेक्ट करतो आपण हायलाइट करतोय Q2 च्या बेसला आला. Similarly, the second logic input B is connected to the emitter circuit of transistor Q5 and the collector of Q5 is connected to transistor Q6. Friends, in this circuit, transistor Q2 and Q6 are connected in shunt. They are connected in parallel. कसं जोडलंय लक्षात घ्या. ट्रान्झिस्टर Q2 च्या बेसला आपण Q1 चा कलेक्टर कनेक्ट केलाय. Q6 च्या बेसला Q5 चा कलेक्टर कनेक्ट केलाय. The collector circuit of both these transistors Q2 and Q6 are connected to each other. They are short circuited. Similarly, emitter circuits of transistor Q6 and Q2 दोन्ही emitter पर शॉर्ट केलेत. म्हणजे कलेक्टर शॉर्ट केलेत, इमिटर शॉर्ट केले आणि बेस आपण इंडिव्हिज्युअली कनेक्ट केलेत आपण इंडिपेंडेंटली कलेक्टर्स ऑफ ट्रान्झिस्टर Q1 and Q5 रिस्पेक्टिव्हली. म्हणजे याच्यात काय झालं ट्रान्झिस्टर Q2 Q6 जो आहे हे दोन तुमचे शॉर्ट मध्ये किंवा पॅरल मध्ये आहेत. आता कलेक्टर सर्किट जे आहे दोघांचं Q2 आणि Q6 शॉर्ट केलं आपण कनेक्ट केले कॉमन आणि दॅट कलेक्टर टर्मिनल इज कनेक्टेड टू बेस ऑफ ट्रान्झिस्टर Q3. मागच्या आपण TTL NAND मध्ये काय केलेलं आपण Q2 घेतलेलं एकच ट्रान्झिस्टर आणि Q2 चं कलेक्टर आपण Q3 च्या बेसला कनेक्ट केलेलं आणि Q2 चं इमिटर Q4 च्या बेसला कनेक्ट केलं. याच्यात पण सेम केले बट इन दिस केस Q2 and Q6 आर कनेक्टेड टू शंट
and the common terminus, the short terminus of Q2 and Q6, that is collector terminus, is connected to the base of transistor Q3. Similarly, the emitter terminals of Q2 and Q6 are connected to the base terminal of transistor Q4. Q4 आणि Q3 च्या मध्ये आपण डायोड वापरलाय. मग अशीच म्हटलं आपण, इट प्रोटेक्ट द ट्रान्झिस्टर Q3 when transistor Q4 conducts or when output goes to low level. आणि ती जी आउटपुट मोड जी आली म्हणजे Q3, Q4 and the diode, that mode is known as a totem pole output mode. So friend, this is a circuit diagram or circuit connection of TTL NOR gate. Okay, that is TTL NOR gate. ती theory आता पाठीमागे डिस्प्ले झाली. Now we are moving toward the working of this logic gate. Working काय झालं, केस 1 आपण म्हणूया. Case 1, that is when both inputs are low, when both A and B are low. आता जेव्हा दोन्ही इनपुट तुमचे लो आहेत, when both A and B are low, transistor Q1 and Q5, Q5 हा नवीन इंट्रोड्यूस केला. ट्रान्झिस्टर Q1 and Q5 कंडक्ट्स, कारण Q1 चा बेस इमिटर आपण ग्राउंडला जोडलाय, Q5 चा इमिटर आपण ग्राउंडला जोडलाय. So both these transistor conducts and draws the current through it, and the whole amount of current flows through emitter circuit. त्यामुळे दोन्ही ट्रान्झिस्टरचा कलेक्टर पोटेन्शियल जे असेल, कलेक्टर सप्लाय म्हणू आपण किंवा कलेक्टर टर्मिनलचं पोटेन्शियल, द पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस बेस अँड कलेक्टर रिमेन्स लो, कारण दोन्ही कंडक्ट झाले. त्यामुळे आता Q1 आणि Q5 चा कलेक्टर टर्मिनल हे दोन्ही लो आहेत. देअरफॉर Q6 अँड Q2 तर मागच्या वेळेला पण तुमचा ऑफ कंडिशनलाच गेलेला TTL NAND मध्ये. आता TTL NOR मधला Q2 ऑफ कंडिशनला, कारण Q2 च्या बेसला देयर इज नो बायसिंग पोटेन्शियल. सिमिलरली फॉर द ट्रान्झिस्टर Q6 देयर इज नो बायसिंग पोटेन्शियल. मग Q2 आणि Q6 हे दोन्ही ऑफ कंडिशनला आले. दोन्ही ऑफ कंडिशनला आल्यामुळे त्याचा इमिटर करंट जो आहे विच इज कनेक्टेड टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर Q4 रिमेन्स लो. दोन्ही ऑफ आहेत, दोन्ही कंडक्ट होत नाहीत. देअरफॉर द कलेक्टर पोटेन्शियल बिकम्स हाय. ट्रान्झिस्टर ऑफ कंडिशनला कलेक्टर सिग्नल तुमचा हाय झाला, अँड दॅट कलेक्टर पोटेन्शियल इज अप्लाइड टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर Q3. ट्रान्झिस्टर Q3 च्या बेसला तो सिग्नल आपण अप्लाय करतोय. सो ऑब्वियसली ट्रान्झिस्टर Q3 get the biasing potential, Q3 conducts and the current flows through transistor Q3 and toward the collector terminals of transistor Q4. आणि तो पुढे काय केला आपण, that is connected to the output terminal. म्हणजे आउटपुट काय झालं आता आपलं, द आउटपुट नाउ बिकम्स हाय. म्हणजे काय, Q4 ऑफ कंडिशनला आला, Q2 तुमचा Q3 कंडक्ट झाला, आउटपुट ऑफ ट्रान्झिस्टर गोज टू हाय लेवल, दॅट मीन आउटपुट बिकम्स हाय. फर्स्ट केस काय आली, when both inputs that is A and B are 0 0, the output goes to high level. So 0 0 1, that is our first case. Now we are moving toward the second case. Second case काय म्हणतो आपण, if any one input is low and remaining one is high. म्हणजे दोन इनपुट जे आपले 0 and 1, त्यातलं एक इनपुट तुमचं 0 आहे, दुसरं इनपुट 1 आहे. In this case the transistor having high input goes into reverse mode. ट्रान्झिस्टर हॅव्हिंग लो इनपुट कंडक्ट्स, मगाच्याच कंडिशन ज्या होत्या त्या. मग आता ज्या ट्रान्झिस्टरचा इमिटर पोटेन्शियल हाय आहे 0 1 और 1 0, द ट्रान्झिस्टर हॅव्हिंग हाय इनपुट इज इन रिव्हर्स मोड while the transistor having low input conducts. जो ट्रान्झिस्टर रिव्हर्स मोडला गेला त्याचा कलेक्टर पोटेन्शियल आता काय झालं, इट नाउ बिकम्स हाय. सपोज आपण इमॅजिन करूया A0 आहे, B1 आहे, A0 B1. Therefore in this case transistor Q5 is in reverse mode, कारण A0 असल्यामुळे Q1 कंडक्ट झाला, Q2 चा बेस पोटेन्शियल सगळा तो निघून गेला, काहीच नाही राहिला, त्यामुळे Q2 ऑफ कंडिशनला आला. बट फ्रेंड, ॲज Q5 इज इन रिव्हर्स मोड, द कलेक्टर पोटेन्शियल ऑफ Q5 इज सफिशियंट टू बायस द ट्रान्झिस्टर Q6 च्या बेसला तो पोटेन्शियल अप्लाय केलं, Q6 कंडक्ट झाला, आणि जेव्हा Q6 कंडक्ट झाला तेव्हा इमिटर करंट फ्लो झाला जो Q4 चा बेस करंट आहे. सो ऑब्वियसली Q4 गेट द रिक्वायर्ड बायसिंग पोटेन्शियल, सो Q4 कंडक्ट. आउटपुट काय झालं तुमचं, लो झालं, म्हणजे ग्राउंड टर्मिनस त्या तुमच्या आउटपुट टर्मिनसला कनेक्ट झालं, और इन अनदर वर्ड वी कॅन से दॅट द आउटपुट टर्मिनस गेट ग्राउंडेड इन आउटपुट गोज टू लो लेवल. 0 1 1 0, समजा A ला 1 केलं, B ला 0 केलं. आता काय झालं, ट्रान्झिस्टर Q1 रिव्हर्स मोडला आला, Q5 तुमचा कंडक्ट झाला, Q6 रिव्हर्स मोडला गेला. Q1 ने काय केलं, आता Q1 प्रोव्हाइड द बेस पोटेन्शियल टू ट्रान्झिस्टर Q2.
Q2 conduct झाला, Q2 चा emitter current flow झाला, which is the base potential, which is the base current for the transistor Q4. once again Q4 conducts, परत Q4 conduct झाला, परत output terminal तुमचा grounded झालं, so output terminal gets grounded and once again the output goes to low level. That means when one of the input is high, remaining one is low, one of the transistor, that is either Q1 or Q5, conducts, which provide the base potential to either Q2 and Q6 respectively, and that transistors, that pair, provide the biasing potential transistor Q4, and Q4 conducts, due to it output goes to low level. Now last condition, when both A and B are high. When both A and B are high, both transistor Q1 and Q5 are in reverse mode. कारण दोघांचा इमिटर पोटेन्शियल हाय झाला, दोन्ही रिव्हर्स मोडला गेले. सो ऑब्विसली द कलेक्टर पोटेन्शियल ऑफ बोथ दिस ट्रान्झिस्टर, दॅट इज Q1 अँड Q5, गोज टू हाय लेवल. म्हणजे सप्लाय तुमचा जो आला VCC हा तुमच्या त्या Q1 आणि Q5 च्या बेस कलेक्टरकडे राहिला. ड्यू टू विच बोथ द ट्रान्झिस्टर Q2 अँड Q6 गेट द रिक्वायर्ड बायसिंग पोटेन्शियल. जो काय करंट तुमचा फ्लो व्हायचा तो फ्लो झाला. सो ट्रान्झिस्टर Q2 अँड Q6 कंडक्ट्स. Therefore, both these transistors provide the biasing potential to transistor Q4. Q4 ला biasing potential provide केलं गेलं, Q4 conduct झाला and once again output drops to low level. That means when the both inputs are high, both transistor conducts and once again the transistor Q4 conducts and output goes to low level. That means 1 1 is 1. So now we are going to study the truth table. Truth table आपलं NOR गेटचं जे आहे, A and B, when both A and B are high, when both A and B are low, when both A and B are low, 0 0, the output goes to high level. 0 0 1, 0 1 0, 1 0 0 and 1 1, that is 0. That is NOR gate. The output of this gate is complement of OR gate, or plus NOT, that is NOR. So NOR gate is not OR, that is complement of OR. So friends, that is NOR gate. In our next video lecture, we are going to study the NAND gate. It is also a modification of NAND gate. काय modification करतोय आपण ते पुढच्या लेक्चरला बघूया. So friend, thanks. See you again in our next lecture. Bye. Take care. See you again. Bye.